श्रीराम मित्रांनो, तर आपल्याला आज करायचे टायर चेंज जॉन डिअरचे. आदित्य आणि तन्मय घेऊन येतोय ट्रॅक्टर. हे बघा, ट्रॉलीत टायर टाकलेले आहेत. आज चेंज करायचे आपल्याला टायर. टायर कंडिशन दाखवत तुम्हाला जवळ आल्यावर. सारी धूळ आणली हो. ही टायर कंडिशन आहे, फुल डाऊन आहे. रिमोल्ड टायर आहे, पण पलीकडचं दाखवत. बटन टायर आहे. बटन टायर आहे याच्यात, बोल बरं. इकडचं रे मांडी, अरे मटन तरी कडक असं, एवढं बटन टायर आहे. इकडचं बटन टायर आहे. मालकाला दुष्काळ आला. फिर से एक बार. मालकाला दुष्काळ आल्यामुळे असे टायर वापरा. अरे बटन टायर दुष्काळ, एवढा दुष्काळ आहे आमच्या इकडे. पाणी आताच हे टायर टाकायचे, त्याला रिप्लेस करायचे. ईश्वर कृपाचं काम सुरू आहे ना, गावाला पाणी सुरू आहे त्याचं. चला, लेट नाही करत आम्ही आता. आमचा लास्ट मेंबर पाहिलं का? आमचे तगडे व्हिडिओग्राफर आहे आमचे. तगडा रस्ता आहे आमचा, तगडा. ट्रॅक्टर चालायला लय वेगळीच फिलिंग येते. पण काम करते काय. आता पंक्चर शॉप जातो तिकडं. डिझेल टाकायला गेल्यामुळे उशीर झाला थोडा.
रिॲक्शन परत दे, रिॲक्शन परत दे तू. लाजू बिजू नका आता, पहिली सारखी परत दे. हात नकलो गरम असणार ना, मग टायर रिमोट होतात नाहीत. बघा इथं टायर रिमोट होतात. हे सगळे 1000 नंबर टायर ट्रकला ट्रॉलीला असतात. ते ट्रॅक्टर रिमोटचं आहे. पण डुप्लिकेट आहे. ह्या गोष्टी वापरायच्या नसतात. कट मार इथून कुठून जाईन सेफ्टीसाठी नाही. गरम येते अजून, आत्ताच झालेलं आहे. चिटकन या आपले काम नाही आहे. आपल्याला डायरेक्ट नवे कोरे टायर आणायचे. नात करतो काय. आता टाकणारे पण टायर जुनेच आहेत, पण बघू आपण बिफोर आफ्टर कंडिशन. त्यासाठी इकडून एकदा दाखवून घेऊ तुम्हाला. हे बघा, बघू कसे दिसतंय पल्ले हे टाकल्यावर. हे टायर टाकायचे. हे पण फुल कंडिशनमध्ये नाही आहेत, पण बेटर दॅन दिस. खतरनाक टाइम लागलाय टायर खोलायला. अंधार पडन लोक दाखवतो तुम्हाला. असं लुक आलंय टायरचं. हे झालंय. आता पलीकडे टाकायचं अजून बाकी आहे. ते पाणी काढायचं सुरू आहे त्याच्यातलं. पाणी टाका चालू आहे. काय टाकायचं सुरू आहे, काढायचं सुरू आहे. काय चालू आता बोल ना, बोल. पाणी टाकणं चालू आहे, माहिती ना तुम्हाला? ते पाणी चालू आहे, काढणं चालू आहे. परत यार ते पाणी बंद करे बंद करे बंद कर. हे वेगळंच आहे. हे वेगळंच आहे. दुसरं टायर येईन आता. एक झालंय. हे समोर टाकून द्या आपण आता. टायर खेळायचं. चक्का खेळतात काय. मर्सिडीज गेली आता. ती नको पाहू तू. आयशरच पाहिजे. काय याचा 26 नंबर टायर. डबल जोडायचे